महाराष्ट्र एसपी न्यूज। नमस्कार, मी हेमा। महाराष्ट्र एसपी न्यूज मध्ये आपले स्वागत। म्हैसाळ योजनेचे पाणी जत तालुक्यातील पश्चिम भागात पोहोचले आहे। या योजनेचा पंपगृह टप्पा क्रमांक 6 सुरू करण्यात आला। या पंपगृहाचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आला। या टप्प्यातील पाण्यामुळे डफळापूर, मिरवाड, बिळूर या भागातील शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे आणि या भागातील पाणी टंचाई दूर होणार आहे। यावेळी जत तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष आप्पाराया काका बिराजदार, माजी पंचायत समिती सदस्य बाबा पाटील, जत पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, सांगली मार्केट कमिटी संचालक अभिजित दादा चव्हाण, माजी चेअरमन बसवराज गेजी, ग्रामपंचायत सदस्य संगप्पा पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल पाटील व ग्रामस्थ शेतकरी बांधव उपस्थित होते। महाराष्ट्र एसपी न्यूज हे यूट्यूब चॅनलला